नमस्कार मंडळी, आजच्या या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण जाणार आहोत आळमी काढण्यासाठी, ते पण जंगलात. आणि आळमी कशी काढतात ती पद्धत बघायची आहे, ते आज तुम्हाला दाखवणार आहे. चला तर आपण जाऊया आळमी काढण्यासाठी. पाऊस खूप भरला आहे, मी छत्री घेऊन चाललो आहे आळमी काढण्यासाठी. चला तर आपण जाऊया. बघू शकता पाऊस सुरू आहे. आज आपल्याला आळमी भेटू शकतात, कारण रात्रभर खूप पाऊस पडला ना. वारा पण खूप सुटला आहे, बघू शकता तुम्ही. पूर्ण पाऊस भरला आहे, बघू शकता तुम्ही. आपण इकडून जाऊया. चतुर्थी जवळ आता, तशी धडक सुरुवात होतील आता. हरणा गेली आहेत, चतुर्थीची सोय झाली आमच्या घराच्या जवळच. लांब लांब जाऊ नको. हे बघा दुसरी बोला. डोंगर दिसता बघा, पूर्ण हिरवागार. पेडावरती आपण आलो आहोत. पेडावरची आळमी पण आली आहेत. बघा या साईडने लहान लहान कळे आहेत, त्या साईडला पण खूप आहेत. हा बघा एक, बघू शकता इकडे आळमी आलेली आहेत, पण छोटे छोटे कळे आहेत. त्या साईडला पण आहेत. चार कळे झाले बघू शकता. पाचो का ना. बघू शकता लहान लहान कळे आहेत, खूपच लहान आहेत. अजून संध्याकाळपर्यंत होतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. मागे बघू शकता.
एवढे भेटले आहेत. 3-4 वेळा धुवून घ्यावे. बघू शकता ते पाणी आहे ते पाण्यात पूर्ण खाली व्हायचं. बघू शकता तुटल्यानंतर पांढरे धूप झाले आहेत. हे फुललेले आहेत आणि ना फुललेले कळे आहेत ते. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.